नमस्कार मंडळी, सोनेरी रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत 1 वाटी पोह्यापासूनची रेसिपी। त्यासाठी मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत। पोहे टोपात घेऊन स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत। त्यानंतर त्यात 1 ग्लास पाणी घालून पोहे 10 मिनिटांसाठी भिजवून ठेवायचे आहेत। 10 मिनिटांनंतर पोहे व्यवस्थित पिळून घेऊया। पोह्यातील सगळं पाणी काढून घेऊया। अशा प्रकारे पोह्यातील पाणी काढून घेतले आहे आपण। आता एक मी बटाटा घेतलेला आहे, तो बटाटा किसून घेतलेला आहे। त्या बटाट्यातले पाणी काढून घ्यायचे आहे। व्यवस्थित असे काढून घेऊया आणि तो बटाटा आता पोह्यांमध्ये घालूया। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, चिरलेली बारीक कोथिंबीर, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता। मिक्स करून घेऊया व्यवस्थित। आणि कणिक मळतो तसं मळून घेऊया। व्यवस्थित असं मळून घेऊया। व्यवस्थित असं मळून घेतलेले आहे। तर तेल घेऊया, तेल हाताला लावूया आणि एक गोळा घेऊन त्याची टिक्की बनवूया। अशा प्रकारे बनवून घेऊया। अशा प्रकारे सगळ्या टिक्या बनवून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्यांना तळून घेऊया। कढई घेऊया, कढईत चांगले तेल गरम झाले की त्यात एक एक करून टिक्की सोडूया। मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये ते व्यवस्थित तळले जातील। 2 मिनिटांनंतर पलटून घेऊया। अशी 5 ते 7 मिनिटं
तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित मीडियम फ्लेमवर। सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। व्यवस्थित असे तळलेले आहेत। आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे सगळ्या टिक्या तळून घेऊया। टिक्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत। आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया। मस्त अशा छान अशा कुरकुरीत क्रिस्पी अशा या टिक्या होतात। नक्की एकदा ट्राय करून बघा। रेसिपी आवडली तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।